देवाच्या देवा शिवाजी महादेवा गप्पा शिवा देव नाथाच्या पुस्तकामध्ये त्या नाथाची पण जाता जाता तुम्हाला एकच सांगतो त्या परमेश्वराचे त्या नारायणाचे चिंतन भजन करत राहा त्या परमेश्वराचे त्या नारायणाचे चिंतन भजन केला ना तर परमेश्वर तुमच्या प्रत्येक संकटात तुमचा पाठीला काढून सदैव तुमच्या पाठीशी उभा राहील त्या नारायणाचे चिंतन मला जायला पाहिजे आणि म्हणून देवा तुझ्यासाठी एकच गुणाच वाटते छंदला Thank you.